सर्व नीट तयारी करून या. स्वेटर मफलर जे काय आहे ना ते सगळं घेऊनच या. जसं वेळ मिळेल ना तसं हे करून घ्यायचंय आम्हाला. घराच्या बाहेरच टाइम पडलेलो. आणि इथे आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला बघितलं आणि थांबायला सांगितलं. आता ह्याच्यामध्ये वाटणी कोणाकोणाची आहे ते सांगा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर वाजले सकाळचे 8:30 आणि भांडी घासते ही. नाश्ता जेवणवर जे काय आहे सगळ्याची भांडी घासून देते. म्हणजे सगळं घरातलं आटपून थोड्या वेळाने पण बाजारात पण जायचं आहे. आज मंगळवार आहे आणि मंगळवारचा बाजार असतो आमच्या इथे तराळ्यामध्ये. तर थोडंफार सामान घ्यायचं आहे. म्हणजे नाश्त्याचं सामान आहे ना ते सगळं संपलं आहे. नारळ वगैरे अशा एक 4-5 वस्तू घ्यायच्यात, त्याच्यामुळे आज जाणं गरजेचंच आहे. दळण टाकायचं चक्कीवरती. 2 दिवस झाले गहू तांदूळ सगळं साफ करून ठेवलेलं आहे, पण अजून काही नेले नाही. म्हणजे जाता जाता ते पण एक काम होणार. तुम्हाला आजचं वातावरण सांगते, खूप थंड. बापरे, आता मी भांडी घासते ना माझे हात असे बर्फासारखे थंड पडलेत. इतकं ते पाणी वगैरे गार आहे, खूप गारठ आहे. 8:30 वाजलेत, कवळं ऊन ना बाहेर आलेलं आहे. म्हणजे उन्हामध्ये बसलं का बरं वाटतं. खूप थंडी आहे. म्हणजे 4-5 दिवस झाले ना भरपूर गारठ आहे. तुम्हाला मी मागे पण 1-2 व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की खूप गावी थंडी आहे म्हणून. त्याच्यामुळे कोण जर का गावी येत असाल तुम्ही तर सर्व नीट तयारी करून या. स्वेटर मफलर जे काय आहे ना ते सगळं घेऊनच या. कुणाल गेला मगाशी ट्युशनला, त्याच्यामुळे त्याच्या टायमाप्रमाणेच आम्हाला निघायचं आहे. म्हणजे तो ट्युशनवरून सुटेल ना, म्हणजे त्याला पण मग येता मग घेता येईल मग घरी येताना मग. आणि बाहेरचं तुम्हाला सांगते काम थोडंसं ते आपलं जे कुंपण आहे ना त्याचं थोडंसं करायचं आहे आज काम. तर आता जरा गाठ आहे म्हणून थांबलो आहे आधी. म्हटलं तोपर्यंत घरातलं आवरून घेते. मग कुणालचे बाबा आणि जाऊन ते तोडणार आहेत, ते काय फांद्या वगैरे काय लागणार आहे ते तुम्हाला मी शेअर करेन तुमच्याशी. चला करूया फटाफट काम. घेतला हे कामं चालू केलेत कुणालच्या बाबांनी. हे मोठ्या मोठ्या फांद्या आहेत ना त्या मारून त्या इथे बांधायच्या आहेत आपल्या कुंपणाच्या मध्ये. कारण गुरांना खूप त्रास देतात. म्हणजे कुठं बाहेर जाणं पण आमचं अवघड झालं आहे. बाहेर पडायला आम्हाला मिळत नाही आहे. मार्केटमध्ये पण जायचं आमचे म्हणजे वांदे झालेले आहेत. इतके गुरांना त्रास देतात. त्याच्यामुळे आता जमेल तसं जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे हळूहळू सगळं करतोय आता आम्ही मध्ये. हां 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 आतमध्ये घेऊ ना, आतल्या साईडला. हां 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 पानं काढून टाकायची ना. फांद्या आहेत बारक्या मोठ्या आडव्या 2 आहेत त्या राहू दे. बाकीच्या बारक्यावर सर्व काढून टाक. अच्छा हे बघा इतके तोडून साफ केलेत. ते आता थोडेसे जरा कट करणार पुढे आणि हे मध्ये मध्ये लावून टाकायचे. ते गॅप आहे ना त्याला. म्हणजे एवढं कुंपण घातलेलं ना तरी पण त्या गुरं आहेत ना ते कुंपण असं तारेने शिंगाने वर करून त्या आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतात. कारण त्यांना हे सगळं हिरवगार दिसतं ना म्हणून.
आता मध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल बघा, मागचे व्हिडिओ तुम्ही जाऊन बघितलात ना, तर ही वरची तार पण आम्ही परत गुंडाळली, तरी पण त्रास आहे गुरांचा. त्यामुळे आता मध्ये मध्ये हे सगळं असं गॅप जे वाटतं ना, ते सगळं म्हणजे असं पॅक करून टाकायचा विचार चालला आहे आमचा. म्हणजे जिथे ते जास्त मोकळं वाटतं ना त्या साईडला, त्याच्यामुळे आता हे करतात सर्व. आता नंतर तिकडनं पण आणायचेत, अर्धे समोर ते रान दिसतं ना तिथे पण आहेत फांद्या अशा आणायच्यात अजून. आता ह्या थोड्याशाच आहेत, ह्या काय पुरणार नाही एवढ्याशा, पण जसं वेळ मिळेल ना तसं हे करून घ्यायचं आहे आम्हाला. कारण एका दिवसाचं काम नाही, ते एका दिवसात लगेच नाही होणार. जमा करायला पण फांद्या जावं लागेल. आहेत भरपूर आहेत, बघू आता कधी जायला मिळतं ते. हां बारक्या बारक्यात ना आडव्या टाकून द्या. मी जाऊ मग आंघोळीला. चल मग मी तयार होऊन घेते, मग परत बाजारात जायला उशीर नको. हां वारा बघा किती सुटला आहे तो. आणि आता जितकं शक्य होतं ना तितकं सगळं काम केलं आम्ही आणि निघालो आता घरातनं बाजारात जायला. ते मगाशी तुम्हाला म्हणाल ना आड्याचं, ते पण आहे ना, म्हणजे जितकं तोडलं होतं ना फांद्या त्या सगळ्या लावून झालेल्या आहेत. म्हणजे जास्त करून कुणालच्या बाबांनीच केलं, कारण माझं घरामध्ये होतं ते मी सगळं करत होते. आणि चला आता निघूया पटापट, थोडंफार सामान घेऊन आपलं पटकन घरी यायचं आहे, कारण अजून पण दुसरी कामं आपली आहेत घरातली बाकी, ती म्हटलं नंतरला आल्यानंतर करणार. मग तर कुणालचा आत्ताच फोन येऊन गेला की आई मी सुटलो आहे क्लासवरनं. त्याला म्हटलं थांब, आम्ही एक 10 मिनटामध्ये म्हटलं पोचू तिथे. आता किती दिवसांनी आपण घराच्या बाहेर पडतोय. घराच्या बाहेरच नाही आम्ही पडलेलो. 1 तारखेला आपण 1 तारखेला आम्ही गेलो ना इथे हडपीटला गेलो ना, तेवढंच. आणि त्यानंतर बाहेर पडलेलंच नाही. कुणालचे बाबा फक्त एकदा गेले होते बाजारामध्ये. तर आता हे बाहेर जायचं म्हणजे असं टेन्शन असतं गुरांचं, त्याच्यामुळे बाहेर पडायच्या आधी खूप विचार करावा लागतो. आता भरपूर तयारी आम्ही केली आणि मग आता घराच्या बाहेर पडलोय. आता एक माणूस आता कंटिन्यू लागतो घरामध्ये राखण करायला. कशा आडे पॅक करून असे हे निगडीत झालं ती बाई ना, कुठून आलेली त्यांनी काय माहिती. मस्त ती पिली लोक तोडून पावसाच्या आधी तोडून न्यायला, पावसाच्या आधी तोडून न्यायला पाहिजे. हे किती झाले त्यांनी 2-4 कोंबे आणून लावलेले, कचरा झाला झाला. आणि इथे आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी आपल्याला बघितलं आणि थांबायला सांगितलंय. कुणाल पण गेलं त्याच्या क्लासेसमध्ये, येतोय तो, त्याच्यामुळे जरा इथे 2 मिनटं थांबलोय आम्ही. हे बघा. अच्छा ताई, नाव सांगा तुमचं. माझं नाव नीता निकम. अच्छा हां हां. हे आता आम्हाला त्यांनी बघितलं आणि सांगितलं थांबा, आम्ही आलो. छान वाटलं तुम्हाला भेटून. मलाही छान वाटलं, म्हणून मी एवढ्या ह्याने धावत आले. कुणाल म्हणजे हा नाही येऊ आता, कसं जरा मार्केटला नंतर येईन मी, खरोखर आता काय जवळच आहे का. हा नक्की नक्की. माझा नंबर बघा आहे, माझ्या चॅनलवरती नंबर आहे. कुणाला पण भेटतो तुम्हाला नाही मी. हा नंबर बघा आहे, सेव्ह करून ठेवा, कॉल करा मग मी येईन. मी कशा ह्याच्यामध्ये, कशात आहे नंबर? ते चॅनलवरतीच आहे. चॅनलवर गेलात ना, ते अबाउटमध्ये गेलात ना, सगळे नंबर वगैरे आहेत. असे धावतच सुटले. मग लिहू कागद. तुम्हाला थांबावं लागेल, कारण हा ऑलरेडी इथे भरपूर वेळ होता. अच्छा हां हां. आवाज दिला पण काही तो आवाज ऐकला याचे सगळे बघायला लागले. अच्छा हां हां. म्हटलं बराच वेळ उभा होता तो. नाही त्याला मी सांगितलं कॉल करून, तू आतमध्ये थांब, मी म्हटलं येते पटकन. कधी काय गरज वाटली तर येत जा. उशीर वगैरे झाला असं काय नाही, माझी मुलगी तुझ्यापेक्षा मोठी आहे असं काही नाही. बरं असा आहे तो, जरा लाजवाट आहे तो. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये लई फरक आहे. बोलतो तर पण जरा बोलणं खूप कमी आहे. हा शांत एकदम. सर्व बघा बाजार खरेदी केला आणि निघालो आता. बराच वेळ गेला. हा बघा कुणाल, चला बाबा कधी दाखव आम्हाला, दाखव.
वाटली ना सगळी ते भावड्या पक्ष्यांचा आवाज येतो भरपूर. हा आवाज होतं. तेव्हा जरा हे करायचं, सावध राहायचं. पक्षी चाव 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 करत नाही एका जागेवर. मग ती ही कुठे आहे? मृण्मयी कुठे आहे? मृण्मयी बोरं काढायला नव्हती आलेली. ही बघा मुलं किती बोरं घेऊन आले. दाखव भावेश. आणि कन्हेऱ्या कुठे आहेत? दाखव. अरे एवढी भेटली कशी तुम्हाला? आम्ही 4-5 शोधले का आम्ही निघून येतो. बस झाले म्हटलं. दुपारी काका बोलत होता काढूया म्हणून. सांगत होतो सगळी काढून दे. नाही मग आपल्याला दुपारी उशीर झाला ना घरी यायला म्हणून मी नको बोलले. मग बाजारात बघा आम्ही गेलेलो ना. भरपूर आहेत बोरं. बाई बघू दे एक कन्हेरा दे. एकच दे. एक बस जरा. हा हा एक काम करूया ना भावेश. 5-5 रुपये वाटा. बघू दे जाऊ दे. मला 2 दे मस्त पैकी. हे बघा असं मस्त पैकी मीठ बीठ लावून. पिशवी नेलेली बरं झालं. एवढी बोरं भेटली ना म्हणून तर पिशवी नेलेली. बस झाली मला एवढी. चाय झाले का? गॅस बंद करायला. हा नाही जरा कळू दे. आत्ताच ठेवले. मला नको आहे. मला बस झाली. मला बस झाली एवढी 3 नको. जास्त नको आंबट. मी जास्त खात नाही आंबट. कुठले कन्हेरा? मला 4-5 ठेव फक्त बस. जास्त नको. 4-5 साठी पिझ्झा परत तुझ्या खिशात टाक. आता ह्याच्यामध्ये वाटणी कोणाकोणाची आहे ते सांगा. तिघांचीच वाटणी. मृण्मयीला नाही. तिला पण द्यायची थोडीशी. काय फायदा नाही. हा किती सांगितलं नाही. आरू वरडत होती तिला. चल चल तर ही बुद्धी भडकवलं तिला. आरू मुरवाई. आरू काय बोलते माहित आहे? नाही आली चल भात. हा ही वरडत होती का? चल चल चल. मस्त आंबट गोड. खा तुम्ही सर्व. मला नको. ते पडले बघ भावेश. कन्हेरे पडले. चांगले काका. ही एवढी सगळी बोल ना 5 बोरविनीवर भेटली. नाही पण एवढी विराट एवढी एकदम खाऊ नको. तर सर्दी व्हायची. थंडी खूप आहे आता. काकू ए भाया तू पण एवढं नको खावा. ठेवून ठेवून खा. थोडी थोडी खा. आता सर्दी जाम होईल. थंड किती आता माहिती आहे ना. सकाळचा गारठा किती असतो. तो नाक खाऊन टाकते असा आहे. हो ना चांगलं आहेत ना आंबट गोड. मस्त. बिया फेकू नका. बिया सगळ्या जमा करून ठेवा. मला पाहिजेत. त्या धुया सुकूया आणि आपण इथे झाडं लावूया साईडने आड्याच्या भोवती. हा आली तर आली. जेवढी येतील तेवढी आपली. हा भावेश खरोखर बिया जमा करून ठेव. आपण ते गुरं येतात ना त्रास द्यायला आपल्याला. साईडने सगळी बोरांची झाडं लाव. गुरं खात नाही ना बोरांची झाडं. हा मग तेच करूया. मग आपण बिया मग आपण टाकूया आड्याच्या भोवतीत. आणि हे बघा पाठीमागे चालू झाली कामं. दुपारी बाजारातून आम्हाला यायला की नाही 1:45-2 वाजले. आणि नंतरला आल्यानंतर जे काही थोडंफार सामान होतं ना. जास्त नव्हतं. दळण, नारळ आणि कोथिंबीर या 2-4 वस्तू घ्यायच्या होत्या. मुख्य म्हणजे दळणासाठीच आम्ही आज खास बाजारात गेलो होतो. फारसं असं काय आणायचं नव्हतं. त्याच्यामुळे तुमच्याशी काय मी शेअर नाही केलं. नाहीतर असं काय सामान आणलं का तुम्हाला दाखवतेच मी. आणि सध्या आमच्याकडे हे कुंपणाचं काम जोरात चालू आहे. हां तार बघा एवढ्या घातलेल्या आहेत. मागच्या वेळेस पण तुम्हाला मी दाखवलं होतं की अजून एक तार आहे ना वरची. ती आम्ही घालून घेतली. मला वाटतं गेल्या महिन्यात काहीतरी घालून घेतली. तरी पण गुरांचा बघा त्रास किती आहे तो. त्याच्यामुळे आता काय केलं हे आता मध्ये मध्ये ना हे अशा काट्या काढून हे बघा ह्या काटक्या येतात ना त्या लावल्यात कुणालच्या बाबांनी. म्हणजे एकदम फिट्ट राहील ते. आणि मग गुरं कशी आतमध्ये यायचा चान्स नाही. आणि ह्या साईडला पण सगळं असं केलं आहे. तर आता सध्या की नाही 4-5 दिवस झाले आमचं आता हेच काम चालू राहणार आहे. कारण पूर्ण कुंपण आहे ना असं मध्ये ना गॅप भरपूर आहे. त्याच्यामुळे हे आता आम्हाला करावंच लागणार आहे. आता करायचं होतं म्हणजे ह्या रानात जायचं होतं आम्हाला ह्या काटक्या आणायला. पण आता
मला वाटतं 5:30 वाजले असतील. आता मला वाटतं थोड्या वेळाने अंधार होईल, म्हणजे आता जाणं काही शक्य नाही आहे. त्याच्यामुळे उद्यापासून आमचं आता हे काम चालू राहील. बघू आता कधी, मला वाटतं 4-5 दिवसात होईल ते, पण त्या काटक्या मिळाल्या ना तर होऊन जाईल. सकाळी मग आम्ही दोघांनी पटापट मिळून तर केलं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आता मी उभी आहे बघा, कुठे आपली जी भाजी लावली ना त्या साईडला मी उभी आहे. आणि हा मागे बघा आपला मांडव, आणि हा इकडचा परिसर बघा किती स्वच्छ दिसतोय. आली बघा गुरं आली बघा. आणि आता फक्त ना हा एवढा परिसर फक्त साफ करायचा राहिला आहे. हे तुम्हाला मी मागच्या मला वाटतं व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा. हा एवढंच म्हणजे झालं, मग सगळं क्लीन होऊन जाईल. आणि ह्या साईडला तर हे भाजीचा मांडव आहे. आता हे कसं, हे मला वाटतं 1-2 दिवसानंतर हे पण आम्ही ना जे वेली आहेत ना त्या हे झाल्यात ना, सुकल्या झाल्यात ना, त्या काढून टाकणार. आणि फक्त जी आपली घेवड्याची वेल आहे तीच आम्ही ठेवणार आहोत. आणि हे सगळं क्लीन होऊन जाईल, मग हा पण भाग मोकळा होऊन जाईल. चांगलं वाटतं ना आता, एकदम मस्त झालं. आता एकदम ओपन झालं आहे. आता किती रान बापरे वाढलं होतं, एवढं सगळं साफ केलं. थोडंसंच राहिलं आहे, 1-2-4 दिवसाचं काम आहे. सगळं आता होऊन जाणार क्लीन. आणि मग तुमच्याशी झाडं मी शेअर करू शकते, म्हणजे काय काय झाडं लावलेत ना तुम्हाला दाखवायचेत ना, लवकरच सगळं शेअर करीन मग. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ तो कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.